सावंतवाडी मतदारसंघात आमदार दीपक केसरकर चौथ्या टर्मसाठी लढतात। त्यातच त्यांच्या समोर आव्हान आहे ते महाविकास आघाडीचं आणि महायुतीतल्या काही नेत्यांचंही। हे बंड काही शमण्याचं नाव घेत नाही। नुकतंच ठाकरे पक्षात गेलेले राजन तेली तर केसरकरांवर बोलण्याची एक संधीही सोडत नाहीत। राजन तेली महाविकास आघाडीत आल्यानं तर बिघाडी होताना दिसते। मात्र आता यांचं बंड करणाऱ्यांना तो पक्ष कसा थंड करतो, एवढंच नाही तर केसरकर आपल्या समोरील आव्हानं कशी पेलतात हे पाहावं लागेल। याबद्दल सांगतायत वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब आणि सावंतवाडी करस्पॉन्डंट विनायक गावस। जर वेंगुर्ले तालुक्याचा विचार केला तर विद्यमान या ठिकाणचे जे मतदारसंघाचे आमदार आहेत दीपक केसरकर हे सध्या या ठिकाणी पर्यटनाचा मुद्दा असो किंवा त्यांनी त्यांचा जो बहुउद्देशीय जो प्रोजेक्ट होता तो सिंधुरत्नचा मुद्दा असो, या मुद्द्यावरून सध्या या ठिकाणचे जे आपण जर बघितलं तर वेंगुर्ले तालुक्यात कोस्टल एरिया म्हणजे जो मच्छीमार समाजाचा जो भाग आहे किंवा समुद्र किनाऱ्याचा जो किनारपट्टीचा भाग आहे तो या ठिकाणी आहे आणि त्यामध्ये जे काही मच्छीमार समाजाला जे काही योजना असतील किंवा आउटबोर्ड इंजिन असतील किंवा इन्सुलेटेड व्हॅन असतील सिंधुरत्नाच्या माध्यमातून देणं किंवा त्यांना वेळोवेळी मच्छीमारीसाठी मदत करणं, हे वेळोवेळी दीपक केसरकर यांनीच या ठिकाणी केलेलं आहे। आणि एकंदरीत जर संपूर्ण मतदारसंघाचा विचार करता कोट्यवधीचा निधी हा दीपक केसरकर यांच्या माध्यमातून या मतदारसंघात आलेला आहे आणि यात पर्यटनाचा मुद्दा सुद्धा आहे। बहुउद्देशीय जो प्रकल्प होता, झुलत्या पुलाचा प्रकल्प होता, त्याच्यावरून दीपक केसरकरांवर अनेक आरोप प्रत्यारोप झालेले होते, विरोधकांकडूनही त्यावेळी झालेले होते आरोप। आणि ज्यावेळी हा प्रकल्प पूर्णत्वास आला त्यावेळी या वेंगुर्ल्याचा जर बघितलं असता या ठिकाणी पर्यटकांमध्ये वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत होती, मिळते अजूनही। आणि यामुळे जे त्या ठिकाणचे जे स्थानिक लोक होते त्यांना सुद्धा छोट्या व्यवसायांमध्ये रोजगार निर्माण झालेला आहे। त्यामुळे ज्यावेळी प्रकल्प पूर्ण होत आहेत त्यानंतर याचा रिझल्ट जो आहे तो दिसतोय। त्यामुळे असे अनेक प्रकल्प, आता पाणबुडीचा प्रकल्प सुद्धा दीपक केसरकर यांनी वेंगुर्ल्यात आणलेला आहे। त्यानंतर अनेक असे प्रकल्प सुद्धा येत आहेत की ते ज्यावेळी पूर्ण होतील त्यानंतर याचा रिझल्ट जो आहे तो समोर येईल। दुसरीकडे जर विचार करता मगाशी आपण म्हणालात तसं की राजन तेली यांनी उबाटा गटामध्ये प्रवेश केलेला आहे, तर निश्चितच वेंगुर्ले तालुक्यात उबाटा गटाचं सुद्धा वोट बँकिंग चांगल्या प्रकारे आहे। आणि राजन तेली यांनी उबाटा गटामध्ये प्रवेश केल्यामुळे काही ठिकाणी नाराजी आहे, पण काही ठिकाणी आनंद म्हणजे त्यांना स्वीकारलं गेलेलं आहे। चांगल्या प्रकारे त्यांचा या ठिकाणी स्वागत झालेलं आहे। म्हणजे एकंदरीत या ठिकाणी जो चेहरा नव्हता किंवा उबाटा गटामध्ये काही वेळ वाटत होतं की सावंतवाडी मतदारसंघात कोण चेहरा आहे जो दीपक केसरकर यांच्या विरोधी लढू शकतो, तर तो चेहरा आता उबाटाला मिळालेला आहे। त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कभी खुशी कभी गम असा थोडासा एक वातावरण पाहायला मिळतंय किंवा आता त्यांची मनधरणी, ज्यांची नाराजी आहे त्यांची म्हणजे त्यांची नाराजी दूर करण्यासाठी राजन तेली काय प्रयत्न करू शकतात, हाही मुद्दा आहे। त्याच्यानंतर त्यांनी आत्ताच ते उबाटा गटामध्ये आलेले आहेत, त्याच्यामुळे तेही कार्यकर्त्यांशी संपर्क साधताहेत, त्यांच्याशी चर्चा करताहेत। त्याच्यानंतर त्यांच्याकडे काही विकासाचे मुद्दे आहेत किंवा ते ज्यावेळी भाजपमध्ये होते त्यावेळी त्यांनी काही रस्ते मंजूर केलेले होते, ते सुद्धा त्यांनी काही रस्त्यांची भूमिपूजनही केलेली होती, जे प्रमुख रस्ते होते किंवा काही रस्ते हे जे काही जणांचे प्रलंबित होते ते काही रस्ते त्यांनी या ठिकाणी मंजुरीसाठी त्यांना म्हणजे ज्यावेळी ते भाजपमध्ये होते त्यावेळी त्यांना भाजपचे जे मंत्री होते गिरीश महाजन यांनी त्यावेळी त्यांना एक पत्र दिलेलं होतं, 19-20 किलोमीटरचे रस्त्यांचं पत्र दिलेलं होतं। ते पत्रानुसार त्यांनी प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या त्या भागात जाऊन लोकांना आश्वासनं दिलेली होती। त्या पद्धतीने ते प्रयत्न करतील का, की आता जर दुसरा मुद्दा एक घेतला की सध्याचे भाजपमधले जे काही लोक आहेत ते सध्या थोडा दीपक केसरकरांच्या थ्रू म्हणजे बद्दल थोडीशी नाराजी ही दिसते भाजपच्या काही लोकांमध्ये किंवा विशाल परब सुद्धा या ठिकाणी सध्या मतदारसंघात वावरताना दिसतायत थोड्याफार प्रमाणात। त्यामुळे एकंदरीत जर विचार केला तर दीपक केसरकर, राजन तेली आणि विशाल परब ह्या तिघांचं या ठिकाणी मतदान किंवा या ठिकाणी त्यांचं थोडंफार हे आपल्याला दिसतंय जुईली।
मला सांगा, महाविकास आघाडी, नेमकं महाविकास आघाडीमध्ये काय सुरू आहे? कारण एकीकडे राजन तेलींची एंट्री होते आणि राजन तेली सातत्यानं दीपक केसरकर यांच्यावर आरोप प्रत्यारोप करतायत, तर दुसऱ्या बाजूला तिथं अर्चना घारे सुद्धा काम करत होत्या. आपण रुपेश राऊळ यांना सुद्धा पाहत होतो आणि त्याचबरोबर बीजेपी कडून विशाल परब सुद्धा उत्सुक आहेत आमदारकी लढवण्यासाठी आणि वेंगुर्ल्यात सुद्धा त्यांची मोठी फळी निर्माण ते करतात. तर या सगळ्याचा परिणाम काय होतोय आणि सध्याची नेमकी परिस्थिती काय आहे वेंगुर्ल्यातली? एकंदरीत जर जुईली आपण महाविकास आघाडीचा विचार केला तर तो थोडासा महाविकास आघाडी आता बाजूला ठेवूया, पण ह्याच्या अगोदर जर विचार केला तर जे राजन तेलींचे जे कार्यकर्ते वेंगुर्ल्यात होते ते सध्या विशाल परब यांनी काहीसे म्हणजे त्यांच्याशी संपर्क वाढवलेला आहे. भाजपचा मागच्या जर एक 4-5 महिन्यांचा विचार करता तर भाजपमध्ये विशाल परब यांनी वेंगुर्ल्यामध्ये जोरदार संपर्क वाढवलेला आहे. त्याच्यामुळे जे राजन तेलींचे काही कार्यकर्ते होते किंवा काही पदाधिकारी होते ते सध्या विशाल परब यांच्या संपर्कात असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यामुळे सध्याचा जर एकंदरीत विचार करता राजन तेलींचे कार्यकर्ते 100% वेंगुर्ल्यामध्ये आहेत, पण जे काही इतर कार्यकर्ते होते ते विशाल परब यांच्या संपर्कात आहेत. विशाल परब यांनी सुद्धा वेंगुर्ले तालुक्यात संपर्क हा आपला वाढवलेला आहे. युवा वर्गात म्हणा किंवा प्रत्येक गावागावात फिरून म्हणा किंवा म्हणजे इतर माध्यमातून सुद्धा विशाल परब यांनी चांगल्या पद्धतीने संपर्क हा वेंगुर्ले तालुक्यात वाढवलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र जे राजन तेली यांचे जे कार्यकर्ते होते ते काहीसे विशाल परबांकडे वळलेले हे आपल्याला एकंदरीत या ठिकाणी पाहायला मिळतात. अर्चना घारे परब यांचा विचार करता अर्चना घारे परब यांनी सुद्धा जी त्यांची जाणीव जागर यात्रा ही झालेली होती त्याच्या माध्यमातून त्यांनी वेंगुर्ले तालुक्यात प्रत्येक गावागावात त्या गेलेल्या होत्या. प्रत्येक गावागावात त्यांनी आपले कार्यकर्ते काही प्रमाणात निर्माण केलेले आहेत आणि त्यामुळे अर्चना घारे परब यांचं सुद्धा वोट बँकिंग या ठिकाणी आपल्याला वेंगुर्ले तालुक्यात पाहायला मिळते. दीपेश, मला एक सांग, आता जे तू म्हणालास की विशाल परब आणि हे मतं घेऊ शकतात किंवा त्यांनी आपला बऱ्यापैकी मोठा संपर्क वाढवलेला आहे, परंतु ज्यावेळेस दीपक केसरकरांना उमेदवारी दिली जाईल आणि जर विशाल परबही जर तिकडे इच्छुक असतील तर याच्यामध्ये तोटा कोणाचा होईल? भाजपचा होईल की सेनेचा होईल? एकंदरीत मॅडम विशाल परब यांच्या मतांचा जर आपण विचार केला तर विशाल परब यांची जी मतं आहेत ती सध्या युवा वर्ग विशाल परब यांच्याकडे थोडाफार वळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण युवा वर्ग आणि एकंदरीत जर आपण दीपक केसरकर आणि विशाल परब असा जर विचार केला तर दीपक केसरकरांकडे यांच्याकडे वेंगुर्ले तालुक्यात पारंपरिक मतं आहेत. म्हणजे जर आपण एकंदरीत वेंगुर्ला शहराचा विचार केला किंवा शिरोडा बाजारपेठ असेल किंवा जो बाजारपेठेचा जो भाग आहे किंवा शहरी जो भाग आहे तो दीपक केसरकर यांच्याकडे त्यांच्याकडे पारंपरिक त्यांची मतं आहेत. म्हणजे जी अगदी त्यांचे म्हणजे दीपक केसरकर यांच्या वडिलांपासून काही चालत आलेला व्यापार व्यवसाय असेल किंवा त्यांच्यापासून चालत आलेली जी मतं असतील किंवा दीपक केसरकर यांची राष्ट्रवादी पासून पूर्वीपासून आलेली जी मतं असतील ते काही असे लोक आहेत की ते दीपक केसरकर म्हणून त्यांना त्या ठिकाणी मतं पडणार आहेत. त्याच्यामुळे ही जी वोट बँकिंग आहे दीपक केसरकर यांची ती मूळ पासूनची ती तशीच आहे, अजूनही ती बदललेली नाही. त्याच्यामुळे मोठासा फरक हा दीपक केसरकर यांना वेंगुर्ले तालुक्यात त्या पद्धतीने पडणार नाहीये. मात्र जर मतामध्ये विभागणी झाली तर कुठेतरी घासाघीस होऊ शकते, ही शक्यता आहे. यावेळीची निवडणूक ही सोपी नसणार आहे. खूप घासाघीस निवडणुकीमध्ये पाहायला मिळते. आता जर बघितलं तर उमेदवारी ठरण्यावरच खूप मोठा ट्विस्ट हा महायुती असेल किंवा महाआघाडीत आपल्याला पाहायला मिळतो. तसा उल्लेख सुद्धा केला. महायुतीचं म्हणायचं झालं तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना चौथ्यांदा या ठिकाणावरनं तिकीट मिळण्याची शक्यता ही वर्तवली जाते आणि ते फायनल सुद्धा झाल्याचं मानलं जाते. कारण राजन तेलींनी शेवटच्या क्षणाला कमळाची साथ सोडत हाती मशाल धरलेली आहे आणि त्यातनं हे स्पष्टच होतं. जसं दीपक भाईंना ही शिवसेनेच्या तिकिटावर ते निवडणूक लढणार असल्याचं मानलं जातंय किंवा बोललं जातंय. मागच्या 3 टर्मचा विचार करता जवळपास 65 ते 70 हजार मतं ही दीपक केसरकर यांच्यासोबत राहिलेली आहे. 2009 पासून 2000 आपण आता 19 पर्यंतचा विचार केला तर 24चा विचार करता आता राणेंची ताकद ही केसरकरांसोबत आहे. त्यात भाजपची ताकद सुद्धा त्यांच्यासोबत आहे. त्यामुळे निश्चितच केसरकरांना यावेळी भाजपने जर प्रामाणिकपणे मदत केली, राणेंनी जर त्यांना आशीर्वाद दिला तर नक्कीच केसरकरांना थोडंसं इथे दुःखमाप मिळू शकतं असं म्हणायला हरकत नाही. मात्र
ज्या विशाल परवांचा तो उल्लेख केला, त्या विशाल परवांच्या एका कार्यक्रमात नारायण राणेंचा फोटो हा त्यांच्या बॅनरवर असेल किंवा त्यांच्या काही जाहिरातीत असेल, हा आपल्याला दूर झालेला पाहायला मिळाला. त्यामुळे नारायण राणेंपासून किंवा राणेंपासून विशाल परब थोडेसे बाजूला गेल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात बोलली जाऊ लागली, चर्चेला येऊ लागली. त्यामुळे निश्चितच त्याचा परिणाम दिसेल. जर विशाल परब अपक्ष या ठिकाणी उभे राहिले तर भाजपच्या मताधिक्यावर त्याचा परिणाम होणार आहे. भाजपची काही मतं फुटण्याची शक्यता आहे, कारण भाजपचे अनेक कार्यकर्ते हे विशाल परबांसोबत दिसतात. त्याच्यामध्ये राणेंचे काही समर्थक असतील किंवा भाजपचे जे मूळ भाजपचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा विशाल परब यांच्यासोबत आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे निश्चितच विशाल परब तर अपक्ष राहिले तर ते या ठिकाणी मतं खाऊ शकतील किंवा जो काही महायुतीला मिळणारी मत आहे त्याच्यावर परिणाम होऊ शकेल. आजच महायुतीच्या नेत्यांची बैठक सुद्धा पार पडल्याचं समोर येत आहे. त्या बैठकीला स्वतः पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, नितेश राणे ही सगळी मंडळी सुद्धा उपस्थित असल्याचं समजतं. त्या ठिकाणी काही चर्चा विनिमय झाल्याचंही समोर येत आहे. त्यामुळे भाजपला बंडखोरी रोखणं हे काही आता आवाक्यात राहिलेलं नाही भाजपचं असं दिसून येतं. कारण राजन तेलींनी पक्ष सोडला, त्यानंतर विशाल परबांचा तो उल्लेख केला. दुसरीकडे स्वतः निलेश राणे हे शिवसेनेमध्ये जात असल्याचं समोर येतं आणि निलेश राणे शिवसेनेत जात असताना सावंतवाडीतला एक मोठा गट माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्यासह जाण्याची शक्यता आहे आणि तो निश्चितच जाईल अशी चर्चा आणि असं वातावरण सुद्धा सावंतवाडीत पाहायला मिळतं. त्यामुळे महायुतीत जरी फूट पडली असली किंवा एक पक्ष फुटणार असेल तरी पुन्हा एकदा महायुती म्हणून हे सगळे नेते एकत्र येणार आहेत, प्रचारासाठी एकत्र दिसणार आहेत. दुसरीकडे जर महाविकास आघाडीचा विचार करता राजन तेलींनी शेवटच्या क्षणाला ठाकरे गटामध्ये प्रवेश केलाय आणि राजन तेलींचा प्रवेश झाल्या जे शिवसेनेचे म्हणजे शिंदेसोबतचे असणारे आमदार संजय शिरसाट यांनी म्हटलंय की मातोश्रीवरनं पैशासाठी उमेदवारी दिली जाते आणि पैशासाठी हे प्रवेश करून घेतले जातात असा आरोप या ठिकाणी केलाय. आणि त्यानंतरच पाहिलं तर इथं गेली 5-6 वर्ष ज्या राष्ट्रवादीचं काम करतात किंवा राष्ट्रवादी फुटल्यानंतर ज्या अजित पवारांबरोबर न जाता शरद पवारांबरोबर राहिलेल्या अर्चना घारे या आपल्याला सिल्वर ओकला पाहायला मिळाला. त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते त्यांचा पाठिंबा देताना पाहायला मिळाला. त्यामुळे अजून सुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार आहे त्याबद्दल स्पष्टता येत नाहीये. जो काँग्रेस पक्ष मागच्या 5 वर्षात किंवा मागच्या काही 6 महिन्यात सुद्धा कुठे दिसत नव्हता किंवा समोर येत नव्हता, तो काँग्रेस पक्ष सुद्धा या निमित्तानं दावा ठोकण्यासाठी पुढे येताना आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे दोन्ही महाविकास आघाडी असू दे किंवा महायुती असू दे, दोन्हीमध्ये सध्या संभ्रमाचं वातावरण पाहायला मिळतंय. कोण उमेदवार असणार आहे हे समजत नाहीये आणि जरी उमेदवार युतीतल्या घटक पक्षाचा असला तरी उर्वरित पक्ष असतील, पक्षाचे नेते असतील, पदाधिकारी असतील, हे त्या उमेदवाराचं काम करतील की नाही हे आजच्या क्षणाला सांगता येऊ शकत नाहीये. पण विनायक, आता आपण थोडंसं दीपक केसरकर आणि राजन तेली यांच्यामध्ये होणाऱ्या लढतीविषयी पाहूया. 2019 मध्ये सुद्धा राजन तेली यांनी आमदार दीपक केसरकर यांच्या विरुद्ध अपक्ष निवडणूक लढवली होती आणि या लढतीमध्ये राजन तेली यांनी दीपक केसरकर यांचं काहीसं लीड सुद्धा कमी केलं होतं. म्हणजे जे त्यांना काही मोठ्या प्रमाणात त्याच्या मागच्या इलेक्शनमध्ये मिळालं होतं, म्हणजे 2014 मध्ये जे लीड मिळालं होतं ते 2019 मध्ये मिळू शकलेलं नाहीये. मात्र 2019 जर विचार केला तर दीपक केसरकर यांच्यासोबत भाजपा होती, त्याचबरोबर शिवसेना म्हणजे अखंड शिवसेना होती. मात्र आता याची 2 शक्ल झालेली आहेत. त्या सुद्धा भाजपमध्ये सुद्धा बंडाळी झालेली आहे आणि असं सुद्धा म्हटलं जातं किंवा राजन तेली सुद्धा असं सांगतात की मला भाजपचे काही लोक, पदाधिकारी, कार्यकर्ते मला मदत करू शकतात. तर या सगळ्याचा परिणाम काय होऊ शकतो दीपक केसरकरांसोबत समोर, याचं किती मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं? राजन तेलींच्या रूपानं दीपक केसरकरांसमोर आव्हान आहे हे नाकारू शकत नाही. पण 2019चा जर आपण विचार केला तर त्यावेळी राजन तेली हे भाजप पक्षात होते. भाजप पक्षात असताना राणेंची ताकद त्यांच्यासोबत होती, मात्र ते अपक्ष उभे राहिले होते आणि त्यावेळी दीपक केसरकर हे शिवसेनेतून उभे राहिले होते आणि शिवसेनेची जवळपास या मतदारसंघामध्ये 40,000च्या आसपास मतं आहेत जी आपल्याला मागच्या लोकसभेत सुद्धा पाहायला मिळाली. विनायक राऊतांना साधारण इथे 50-55,000 मतं ही मिळालेली आहे. त्यामुळे निश्चितच राजन तेली या ठिकाणी मोठं आव्हान केसरकरांसमोर उभं करणार यात कोणतीही शंका नाही. मात्र राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल म्हणजे अर्चना घारे आणि काँग्रेसकडनं विलास गावडेंचं नाव चर्चेत येतं किंवा जे आता रुपेश राऊळ आहेत किंवा बाळा गावडे आहेत यांच्यासारखी माणसं राजन तेलींच्या स्वागताच्या वेळी दिसून आली नाहीत. हा देखील खूप मोठा मुद्दा त्या ठिकाणी ठरणार आहे. ही सगळी जी निष्ठावंत मंडळी आहेत
ज्यावेळी शिवसेना फुटली, ज्यावेळी शिवसेनेचे सगळे आमदार उद्धव ठाकरेंना सोडून गेले, त्यावेळी जी लोक शिवसेनेसोबत त्या संघटनेसोबत राहिली त्या लोकांना विचारात घेतलं गेलं नसल्याचं काही सूत्रांनी आम्हाला सांगितलं आणि त्याच्यात हा राजन तेलींचा प्रवेश झालाय किंवा शिरसाटांनी तसा उल्लेख केला की मातोश्रीला या ठिकाणी चेक पोचलेत, रोखे पोचलेत. हे सगळं बघता नक्कीच निर्णायक ठरणार आहे ह्या दोघांची भूमिका सुद्धा. आणि राष्ट्रवादीला पण जर म्हणजे गारेंनी जर तेलींचं काम केलं नाही तर ती देखील मतं फुटण्याची शक्यता आहे. त्यामुळे दीपक केसरकरांसमोर मोठं आव्हान हे राजन तेलींच्या माध्यमातून असणारच आहे, पण भाजपचं खूप मोठं आव्हान हे दीपक केसरकरांच्या समोर असणार आहे. कारण भाजपच्या बऱ्याचशा नेत्यांनी जाहीर भूमिका घेतली होती की आम्ही केसरकरांचं काम करणार नाही. मागच्या 15 वर्षात केसरकर विकास करण्यात कमी पडलेत. पण विनायक, मी पुन्हा एकदा तुझ्याकडे येते. आपण आता संपूर्ण म्हणजे राजन तेली यांच्या आव्हानाविषयी बोललोच आहोत, पण महाविकास बोलताना दिसतात. पण आता महाविकास आघाडी सुद्धा आपण बोलायला हवं. मागच्या काही दिवसांपासून तिथं अर्चना घारे परब यांनी चांगलीच फिल्डिंग लावली होती. पक्ष बांधणीसाठी त्यांनी मोठमोठे कार्यक्रम सुद्धा घेतले होते. अगदी ग्राउंड लेवलवर जाऊन त्यांनी काम केलं होतं. मग अशा वेळी राजन तेलींचं महाविकास आघाडीत येणं, मग अर्चना घारेंचं नेमकं काय होणार आहे? निश्चितच राजन तेलींच्या एंट्रीमुळे महाविकास आघाडीत चलबिचल निर्माण झालेली आहे. अगदी अर्चना घारे असतील किंवा काँग्रेस असेल यांच्यामध्ये हा प्रश्न निर्माण झाला की उमेदवारी कोणाला असणार. आणि निश्चितच राजन तेलींना मागच्या 2 टर्मला इथे पडलेली मतं असतील किंवा त्यांचा अनुभव पाहता ही सीट राजन तेलींना जाईल. कारण शिवसेना इथे दावा करत आहे आणि मागच्या 25 वर्षात म्हणजे 1999 पासूनचा जर विचार केला तर या मतदारसंघामध्ये मधली 5 वर्ष सोडता सगळी जी टर्म आहे ती शिवसेनेच्या आमदाराने उपभोगलेली आहे. शिवराम दळवी असतील आणि नंतरच्या काळात आता दीपकबाई असतील. त्यामुळे निश्चितच शिवसेना या ठिकाणी दावा करत आहे. येणाऱ्या काळात पाहायला मिळेल की राजन तेलींना ही सीट सुटते की राष्ट्रवादीला. पण सरतेशेवटी सांगायचं झालं तर ही निवडणूक खूप महाग ठरणार आहे. आता मी सुरुवातीला बोललो ही प्रत्येकासाठीच महाग असणारी निवडणूक आहे, उमेदवारांसाठी आहे. कारण आज जेव्हा काही भागात आम्ही जातो त्यावेळी मतदार सुद्धा या उमेदवारांपर्यंत येतोय, एबीसी पॅटर्न बद्दल विचारतोय, तुमचा कोणता रेट ठरलाय त्याच्याबद्दल डायरेक्टली उमेदवारांना विचारलं जात आहे. त्याच्यामुळे जे लोकसभेला झालं ते पुनश्च विधानसभेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. जी पैशाचं उधळण व्हायला मिळाली, पैशाची गंगा वाहताना पाहायला मिळाली लोकसभेला, पुनश्च विधानसभेत सुद्धा हेच होणार आहे. आणि विधानसभेला तर दिवाळी आहे आणि त्यात नक्कीच सगळ्यांचं लाभ होणार आहे एवढं मात्र नक्की आहे. विनायक, ज्यावेळेस आपण म्हटलं राष्ट्रवादीच्या संदर्भामध्ये की राष्ट्रवादीला जाईल की शिवसेनेला जाईल, परंतु जर मागच्या वेळेस ज्यावेळेस ऐन वेळेला अर्चना घारे परबांचं तिकीट कापलं गेलं होतं आणि इथले माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांना उमेदवारी दिली होती राष्ट्रवादीने, परंतु त्यावेळेस त्यांना जी मिळालेली मतं आहेत म्हणजे 5600 वगैरे अशी काहीतरी मतांचं ते एकूण संपूर्ण मतांची बेरीज होती. हे जर बघितलं तर अर्चना घारे परब आत्ता जरी त्यांनी झंझावाताने संपूर्ण ह्या मतदारसंघात पिंजून काढण्याचा प्रयत्न जरी केलेला असला तरी हा जो एवढा मोठा मतांचा जो फरक आहे तो त्या कशा कव्हर करू शकल्या असत्या, याचं काही स्टॅटिस्टिक्स कशा पद्धतीने त्यांनी काही केलेलं होतं, काय वाटते तुला? निश्चितच म्हणजे त्यावेळी महाविकास आघाडीला इथे चेहराच नव्हता, उघाट्याकडे कुठला चेहरा नव्हता, त्यावेळीपासून अर्चना घारे इथे कार्यरत आहेत. नितेश राणेंनी पण तसा उल्लेख केला की उघाटा शिवसेनेकडे मायकाला शिल्लक राहिले नाहीयेत का, म्हणून त्यांना आमच्यातला एक उमेदवार तिथे न्यावा लागतोय आणि उभा करावा लागतोय, अशा पद्धतीचं विधान त्यांनी सुद्धा केलं होतं. त्यामुळे अर्चना घारे ह्या इथल्या राष्ट्रवादीच्या तिकिटावर राहणार किंवा राष्ट्रवादीलाही सीट फुटणार त्याच पद्धतीनं मागच्या म्हणजे अगदी लोकसभेपर्यंत पण असं चित्र होतं. विनायक राऊत ज्यावेळी तिथे उभे होते त्यावेळी त्यांच्याबरोबर महाविकास आघाडी त्या दिशेने काम करत होती आणि त्या अपेक्षेनं सगळ्या गोष्टी होत होत्या. मात्र अचानक शेवटच्या क्षणाला काही गणितं बदलली किंवा मी तसं म्हटलं की मागच्या 25 वर्षातली 20 वर्ष शिवसेनेचा आमदार या मतदारसंघातनं निवडून येतो. त्यामुळे निश्चितच शिवसेनेची ताकद इथं अधिक आहे, हे नाकारून चालणार नाहीये. पण अर्चना घारेंच्या माध्यमातून राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं पण प्राबल्य या मतदारसंघात आहे. मागच्या अनेक ज्या विधानसभा झाल्या याच्यामध्ये हा मतदारसंघ काँग्रेसकडे सर्वाधिक जास्त वेळा, त्यानंतर शिवसेनेकडे आणि त्यानंतर राष्ट्रवादीकडे असा राहिलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे प्रत्येक पक्षाचे जे मतदार आहेत ते इथे या मतदारसंघात आहे आणि या लागूनच प्रत्येक पक्ष या ठिकाणी प्रयत्न करतोय. मात्र जर घारेंना इथे उमेदवारी मिळाली नाही तर त्या कोणता निर्णय घेतात
यावर ही सगळी गणितं अवलंबून आहेत. त्यांनी जर राजन तेलींना मदत केली तर निश्चितच महाविकास आघाडीला इथे संधी चालून येऊ शकते. कारण भाजपात होणारी बंडाळी किंवा बंडखोरी आपण जर पाहिली किंवा केसरकरांचं काम करणार नाही असं ज्यावेळी भाजपचे कार्यकर्ते जाहीरपणे सांगतात त्यावेळी निश्चितच महाविकास आघाडीला जी लोकसभेला पडलेली 50-55 हजार मतं आहेत ती निर्णायक ठरणार आहे. कारण इथे जरी 2-2.5 लाख मतदार असले तरी मतदान मात्र प्रत्यक्षात 1.5 लाखापर्यंत होतं. आणि जर महायुतीमध्ये फूट पडली मतांमध्ये आणि महाविकास आघाडी जर भक्कम राहिली तर निश्चितच महाविकास आघाडीला सुद्धा इथे आमदार मिळू शकतो. पण विनायक, आता आपण थोडंसं समीकरणांचा विचार करूया. म्हणजे आताची बदललेली राजकीय समीकरणं, त्यात पडलेल्या प्रत्येक पक्षातल्या फुटी असतील, मतांची जी काही बेरीज वजाबाकी असेल आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झालेले पक्षप्रवेश, या सगळ्याचा सावंतवाडी मतदारसंघावर किती फरक पडणार आहे आणि नेमकं कोणाला कसं मतदान होणार आहे, सावंतवाडीचा मतदार नेमकं कोणाच्या बाजूने राहू शकतो आणि सावंतवाडीच्या मतदारांना नेमका कुठला विकास अपेक्षित आहे? निश्चितच सावंतवाडीचा मतदार कोणासोबत राहील हे आपल्याला निकालाच्या दिवशी स्पष्ट होताना पाहायलाच मिळेल. पण संभाव्य हे 4 उमेदवार असतील अशी आपण चर्चा करतोय. त्याचबरोबर शेतकरी संघटनेने सुद्धा या ठिकाणी आपला उमेदवार देणार असल्याचं जाहीर केलं. मंगेश तळवणकर यांच्या माध्यमातून किंवा सुनील पेडणेकर असतील यांनीही आपला उमेदवार इथे देणार असल्याचं जाहीर केलं. हे सगळे मुद्दे आहेत, विकासाचे मुद्दे आहेत. त्यामुळे उमेदवार इथे किमान 6च्या वर असतील आणि प्रमुख लढती हा महायुती आणि महाआघाडीत आपल्याला पाहायला मिळेल. दीपक केसरकर हे एकनाथ शिंदेबरोबर गेल्यानंतर त्यांचा उल्लेख शिवसैनिकांकडनं गद्दार असा केला गेला. त्यामुळे निश्चितच ती मतं आज केसरकरांबरोबर नसणार आहेत. पण केसरकरांची जी पारंपरिक मतं आहेत, केसरकरांचा जो वोट बँक आहे तो मात्र त्यांच्या सोबत यापुढे राहतो का की वेगळा विचार करतो हे पाहावं लागेल. राजन तेलींच्या बाबतीत विचार केला तर राजन तेलींना याआधी सुद्धा म्हणजे पक्षांतर करावं लागलं होतं उमेदवारी न मिळाल्यामुळे आणि यावेळी सुद्धा राजन तेली उभाटामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते राजन तेलींना कितपत साथ देतात यावेळी यावर राजन तेलींचं भवितव्य हे अवलंबून असणार आहे. विशाल परबांचा उल्लेख केला तर विशाल परबांबरोबर मोठ्या प्रमाणात युवा शक्ती दिसून येते. भाजपचे कार्यकर्ते असतील, राणेंचेही काही कार्यकर्ते असतील हे विशाल परबांबरोबर दिसतात. पण मगाशी मी जसा उल्लेख केला की अंतर्गत गटबाजी असेल, अंतर्गत काही राजकीय परिस्थिती असेल, याचा परिणाम विशाल परबांच्या उमेदवारीवर किंवा विशाल परबांच्या एकूणच संभाव्य पुढच्या वाटचालीवर कसा होतो यावर त्यांचं भवितव्य अवलंबून असेल. आणि अर्चना घारेंचं म्हणायचं झालं तर महाविकास आघाडीकडनं त्यांना जर उमेदवारी मिळाली नाही तर अर्चना घारे कोणता निर्णय घेतात, जर त्या अपक्ष उभ्या राहिल्या तर त्यांना किती मतं या ठिकाणी पडतात. जो राष्ट्रवादीचा एक वोटर्स आपण मानला जातो की जो मुस्लिम वोटर्स आहे हा मुस्लिम वोटर्स राष्ट्रवादी सोबत राहतो का की तो शिवसेनेसोबत म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला वोटिंग करतो. कारण लोकसभेला जी गणित आपण पाहिली की मुस्लिम वोटर्स असेल, दलित वोटर असेल हा पूर्णपणे मशालीवर बटन दाबताना पाहायला मिळाला आणि त्याचाच खूप मोठा परिणाम हा सावंतवाडी शहरात केसरकरांना किंवा राणेंना भक्कम मिळताना पाहायला मिळाला. केवळ 200 मतांचं लीड हे सावंतवाडी शहरात नारायण राणेंना मिळालं. त्यामुळे केसरकरांना आत्मचिंतन करायला लावणारी ही निवडणूक होती. येत्या काळात कोणती समीकरणं इथे असतील, महायुतीकडनं आणि महाविकास आघाडीकडनं जे बंडोबा आहेत त्यांना शांत करण्यात किंवा थंड करण्यात ते यशस्वी होत आहेत का यावरच पुढची निवडणूक किंवा पुढचा जो निकाल आहे तो अवलंबून असणार. मात्र मागच्या सगळ्या निवडणुकांपेक्षा यावेळीची निवडणूक ही फार वेगळी असणार आहे. रोजगाराचा मुद्दा असेल, विकासाचा मुद्दा असेल, या मुद्द्यावरनं आज युवाई असेल, महिला असेल किंवा ज्येष्ठ नागरिक असतील प्रत्येक जण बोलू लागलाय, त्याच्याबद्दल विचारू लागलाय. त्यामुळे यावेळीची निवडणूक ही इतर सगळ्या निवडणुकांपेक्षा फार वेगळी असणार आहे. कारण तू जसं म्हटलं की पक्षांतर अगदी शेवटच्या क्षणाला होतं. आज व्हॉट्सअप स्टेटस सुद्धा लोकांचे लागतात की तुम्ही प्रचार करताना तुमचा नेता त्याच पक्षात आहे का की दुसऱ्या पक्षात गेलाय याचा एकदा विचार करा की येथे पहा आणि मग प्रचार करा. अशा पद्धतीचे संदेश सुद्धा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल होत असताना पाहायला मिळतात. त्यामुळे निश्चितच यावेळीची निवडणूक ही खूप वेगळी असणार आहे आणि निश्चित रंगतदार देखील असणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.